नमस्कार, अजिंक्य सप्लायमध्ये आपले स्वागत आहे। स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात की एडी स्टोनमध्ये आम्ही 2 कलर सुरुवातीला अवेलेबल केलेले आहे। आणखी भरपूर कलर येतील, पण हे 2 सर्वात जास्त लागणारे कलर रुबी कलर आणि ग्रीन कलर। तुम्हाला एक सिंगल तुम्ही एकदा पीस बघून घ्या। पीसची क्वालिटी आणि स्टोनची क्वालिटी, साईडचे सर्व एडी डायमंड लावलेले, अतिशय प्रीमियम क्वालिटीमध्ये एडी डायमंड आणि सेंटरचा स्टोन देखील बघून घ्या। आपण हा ग्रीन कलरचा एडी स्टोन बघतोय, एकदा क्वालिटी बघून घ्या। संपूर्ण एकदम व्यवस्थित तुम्हाला दाखवतोय। साईजसुद्धा अतिशय परफेक्ट आहे। नेक्स्ट बघा रुबी कलर, ज्याला राणी कलर म्हणतात, काही जण पिंक कलर देखील म्हणतात। क्वालिटी बघून घ्या तुम्ही एकदा स्टोनची। एडी स्टोनची आपली सिरीज चालू झाली आहे। हे बघा, याचे कलर ग्रीन आणि रुबी। ऑर्डर करण्यासाठी व्हिडिओमधून स्क्रीनशॉट घेऊन आम्हाला तुम्ही व्हॉट्सअपवर डायरेक्ट मेसेज करा। दोन्ही नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर देखील दिलेले आहे। धन्यवाद।